खूप छान प्रतिसाद, अफलातून प्रतिसाद, हाऊसफुल थिएटर होतं. गोवेकरांनी नेहमीच आम्हाला उत्तम प्रतिसाद, माझ्या प्रत्येक नाटकाला, नथुराम गोडसे असेल, हे असेल, कुठलंही नाटक असेल, आणि गोव्यात येऊन प्रयोग करायला आवडतं, गोव्याचं वातावरण आवडतं, गोवेकर आवडतात, मजा येते. आणि सर आज नाटक जेव्हा सुरू होतं तेव्हा काही अडचणी आल्या, काही लाईट्सचे प्रॉब्लेम्स आले. ते आता कसं आहे ना, एवढं सुंदर नाट्यगृह बांधलं आहे तर ते मेंटेन करणं या इथल्या हे ज्यांच्या अंडर येतं त्या संस्थेचं काम आहे, पण ते करतच नाहीत. त्याला काय करायचं. केवढा मोठा रसभंग झाला पहिला प्रयोग, पहिला अंकामध्ये आम्ही थांबून प्रयत्न केला, त्याच्याने काही होईना, शेवटी पडदा पाडावा लागला. हे फार चांगलं नाही ना लक्षण. एवढं सुंदर नाट्यगृह आहे, त्याला साधं मेंटेन नाही करता येत आपल्याला. ते मेंटेन केलं पाहिजे ना, तरच रसिक येत राहणार, नाटकं चांगली होत राहणार. असंच जर घाणेरडं राहिलं तर हळूहळू माणसं बंद होतील यायची. सर आणि हा जो सभागृह आहे तो हालीच रिनोव्हेट झाला, यात आपल्याला काय काय अडचणी, आणखी काय काय आल्या असं काय? इथे आता कपडेपटामध्ये हे अशा दांड्या पाहिजेत. हे बघा, हा अख्खा AC गळतोय, आम्ही ते खाली ठेवलं, बर्फ खाली पडत होता. हे सगळं कोण बघणार आहे. आम्ही येतो 4-5 तासांसाठी मुंबईवरनं, प्रयोग करून निघून जातो. हे बघायला पाहिजे ना. इथलं प्रशासन, या नाट्यगृहाचा जो व्यवस्थापक आहे त्यांनी स्वतः जातीने लक्ष रोजच्या रोज घातलं पाहिजे. प्रत्येक प्रयोग संपला, प्रयोग संपल्यानंतर प्रयोगाच्या आधीची कंडिशन आणि संपल्यानंतर त्या नाटकवाल्यांनी काय तोडले फोडले, ज्यांनी कोणी इथला कार्यक्रम केला आहे त्या कार्यक्रम कोणी केला. आता आपण गाडी सर्व्हिसिंगला देतो, गाडीचे फोटो काढतात, दाखवतात ना, हा स्क्रॅच आधीपासून आलेला आहे, सांगतात की नाही. तसं नाट्यगृहाचं व्हायला पाहिजे ना. तुम्ही नाट्यगृह ताब्यात देताना दाखवायला पाहिजे, इथे 12 बल्ब आहेत, हे AC चांगलं आहे. तुम्ही करून गेल्यावर AC बिघडलं, तुम्ही गेल्यावर 12तले 4 बल्ब गायब झाले, मग त्यांना ब्लेम करता आलं. असं सगळं व्हायला पाहिजे ना. व्यवस्थापकाची जबाबदारी कोण आहे की नाही. ते व्यवस्थापक पाहिजे की नाट्यगृहाला, आणि त्याची ड्युटी असते. तेथे 4 माणसं नोकरीला असतात, त्यांना पगार देतात ना गव्हर्नमेंट. मग ते पगार कसला घेतात. मग किती मोठा रसभंग झाला. रसिक आपले चांगले आहेत म्हणून सहन करतात. काही जण चिडून म्हणाले नकोच आम्हाला ते पैसे परत द्या, आम्ही जातो परत. काय असं कधीतरी होऊ शकतं ना, माणूस आहे शेवटी तो. आता तुम्हाला गरम होत आहे, AC आहे ना इथे, आम्ही असंच बसलो इथे. AC नाही आहे ना. आता तुम्ही सांगा, तुम्ही स्वतः इथे सगळे आहात, हे गरम होतं तुम्हाला. AC आहे का इथे? नाही आहे, पण ACचं मशीन लावलेलं आहे, 2 आहेत. ते कुठं आहे मग त्याचं काय, हवाच येत नाही तर ते AC काय शोरूम आहे ती का शो लावलाय तो? म्हणजे सांगायचं कोणाला ते कोण. मी 10 वेळा हाक मारली, थिएटरचा कोण आहे का, कोणी माणूसच आला नाही. कारण कला अकॅडमीला म्हणजे विचारा की स्टेजवरनं 4 वेळा हाक मारली, कोण नाही आला. मग आमचा लाईटवाला म्हणा आपण 10 मिनटं बंद करू नाटक, म्हणजे पडदा पाडून बघू काय झालं ते. असं नाही ना, ही काही पद्धत आहे काय. नमस्कार, आम्ही आसात कला अकादमीन. जाल्यार कला अकादमीन आयज पुरुष हे नाटक हांगा जालें, आनी हे नाटक जें आशिल्लें ते 50वो प्रयोग तेंचो आयज तेणी कला अकादमीन नाटकाचो केलो. जाल्यार ह्या नाटकान नामनेचे मराठी एक्टर अविनाश नारकर तशेंच शरद पोंक्षे हे जे नामनेचे ते सुप्रसिद्ध अशे मराठी इंडस्ट्रीचे जे एक्टर आसात तेणी आयज हांगा आपले नाटक प्रेजेंट केलें. पूण हे जेन्ना नाटक चलतालें तेन्ना एक असो प्रसंग घडलो जो म्हणजे आमी कितलेशेच दीस जाणात खुबशे म्हयने, खुबशे वर्सां म्हणू शकता आमी कला अकादमीचेर एक संकट येयलां अशें आमी म्हणू शकतात. ते म्हणजे हांगा जावपी जी नाटकां आसात, खुबशे अशे आमचे जे लोकल कलाकार आसात ते सदांच बोवाळ घालतात. हांगा जावपी जी नाटकां आसात तांकां सारके लायट्स मेळना, मागीर तशेंच तांकां सारके सावंड्स हांगा मेळना, ते खुबशे कलाकार अशे बोवाळ घालतात. पूण आयज जेन्ना महाराष्ट्राचे जेन्ना कलाकार येतात आनी ते जेन्ना हांगा नाटक प्रस्तूत करतात तेन्ना सुद्दां खंय तरी हांगा तांकां सेम प्रॉब्लम जालो. आनी हें जें नाटक आसा तें नाटक 10 मिनटां सुमार हांगा नाटक बंद दवरचें पडलें, पड्डो सकयल काडून बंद दवरचें पडलें. हेका लागून तेणी जे तांचे निर्माते बीन आसात तेणी हांगा प्रेक्षकां कडेन माफी मागलीच. पूण हांगा प्रश्न येता, जेन्ना कला अकादमीचें रेनोवेशन जालें, रेनोवेशन जावन जेन्ना हांगा एक कमिटी सुद्दां काडली आनी ते कमिटीक हें सगळें करपाक दिलें, पूण आजून हांगा कला अकादमीचें सारकी काम जें आसा तें जावना. आनी तेका लागून आमची जी कला अकादमी हांगा जी कलाकारांची खाण म्हणटात आमी, आनी तितून खंय तरी हांगा महाराष्ट्राचे सारके इतके मोठे कलाकार जेन्ना हांगा
हांगा प्रेजेंट आपले नाटक प्रेजेंट करतात तेन्ना कशे त्रास जातात आनी कशे तांकां त्रास सहन करचे पडटात हें आयज एक बेस्ट उदाहरण अशें पळयलें. तेजे भायर आमी जेन्ना पोंगशे सरा कडेन भितर रावन जेन्ना आमी ताचो बायट घेतलो तेन्ना तेणें आनी एक नाराजगी दाखयली, ती म्हणजे फाटल्यान जो ग्रीन रूम आसा त्या ग्रीन रुमान AC सारकी धड ना, त्याच बरोबर तांकां कपडे दवरुपाक सारके धड ना, असो जो तेंचो अनुभव आसा तो तेणी दाखयल्लो आसा. हें सगळें समज आमी पळयलें जाल्यार कोट्यांनी खर्च केल्लो ही जी कला अकादमी आसा ती कला अकादमी आतां सारकी जातली केन्ना हो जो प्रश्न आसा तो प्रश्न तसोच उरता. गोमंतक TV खातीर कॅमेरामॅन हर्ष नाळेकर बरोबर हांव गौरेश गांवकर, पणजे कला अकादमीसून.